अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सावंतवाडी शहराच्या बाजारपेठेत सावंतवाडी तालुक्याच्या आजूबाजूच्या गावातील भाजी विक्रेत्या महिला येतात। त्यांना योग्य ठिकाणी बसण्यासाठी जागा द्यावी अशी मागणी शब्बीर मणियार यांनी केली आहे। पाहूयात। जंगलावरून आरतो जंगलामध्ये 50-40 रुपये घेतो तुमच्या। माझ्या काल देऊ नाही मी पावती, ते काल पावती देऊ नाही 30 रुपये देऊ सांगवते झाले काय आता 50 रुपयाची कवशी होती आणि 50 रुपयाची वाली होती। मी देऊ नाही म्हणाले उठान गेली थोडा होता ना 30 रुपये देऊ नाही म्हणाले। पावती देतात? होय। किती रुपयाची? 40 रुपये दररोज। होय। कैसून येतो तू? किती वेळ बसतो तू? 12-1 होतं परत। आणि पावती नाही दिली, पैसे नाही दिले तर काय करतात? नाही दिनच उठान जाय म्हणा कडे आणि उठान जातो नाही पावती दिली नाही तर बसा दिलं जबाबदारी आहे तुमच्यासाठी। मी तुरुंगात जाईन अनेकदा माझा तरी सोडून पोलीस आहे सांगले ना माझा तरी मुली 50 रुपये दिले। आता गणेश चतुर्थीले आंबेगाव, कलमेस, कुनकेरी, सांगेली, धावडकी, तुमच्या मळगाव, मळेवाड, बांधा, इंसुली खेडेपाड्यातले लोक येतात सावंतवाडी तालुक्यातले। यांना बसायला मिळत नाही। हे बिचारे घेऊन येतात गावठी भाजी, यांच्या भाजीवर ते सगळे उन्हात सुकान जातात। यांना पहिला बसायला द्यायला पाहिजे नगरपालिका, मग परपर्यंत येतात ना घाटावरचे लोक भाजी घेऊन ते 5-5-6 दुकानं लावतात। फ्रूटवाले 5-5-6 दुकान लावतात। पहिला इकडच्या लोकांना बसायला द्यायला पाहिजे, मग बाहेरच्या लोकांना बसायला द्यायला पाहिजे। त्यांच्यानी एक तरी भरमसाठ महागाई वाढली, महागाईच्या विरुद्धात कोणही बोलत नाही। सिलेंडर वाढला, सगळं काळधान्य तेल सगळं वाढलेलं आहे। हे मंत्री बिंत्री हे बिंदे गट सगळे इलेले आहे ना, फक्त खुर्चीसाठी भांडतात। महागाईच्या विरुद्धात कोणच बोलत नाही। 400 रुपयाचे सिलेंडर झाला तर 1200 रुपये, लाईट बिल, पाणी बिल हे सगळं वाढतं। याच्या विरुद्धात कोणच बोलत नाही। खुर्चीसाठी मंत्री सगळे चोर खुर्चीसाठी भांडतात। आणि सावंतवाडी शहरात बाहेरच्या लोकांना बसायला देत नाही आणि बाकीच्या लोकांना बसायला देतं। मध्ये कडकडीत विनंती आहे नगरपालिकाला, परपर्यंत त्यांना नंतर जागा द्यायचा, पहिला इकडच्या लोकांना द्यायला पाहिजे। कारण इकडचे लोक सावंतवाडी तालुक्यातले लोक लांब देतात आणि यांच्याकडून 40 रुपये 50 रुपये तिकीट हे घेतात, पावती फाडतात। भोवनी उचकू त्यांच्याकडे पावती फाडते, पावती फाडायचं नाही। आणि गणेश चतुर्थीपर्यंत कोणालाही नगरपालिका त्रास देता कामा नाही। आणि सावंतवाडी शहरात रस्ते फुटलेले आहेत, ते रस्ते दुरुस्ती करा। आता गणेश चतुर्थी येणार काय, आणि पहिला सावंतवाडी तालुक्यातल्या लोकांना बसायला द्या, मग उरलेली जागा परपर्यंत त्यांना द्या। आणि कोणाला पोटाला लात मारत नाही, देत नसेल उद्धव बाळासाहेब ठाकरे इष्टांनी आंदोलन करणार। साहेब पहिले गावठी बाजार पंचायत समितीकडे भरवलेले होते सालेवड्यात, पंचायत समितीकडे ते बंद झाला गावठी बाजारचा। गावठी बाजार मार्केटमध्ये यांना कुठे पर्यायी जागा म्हणून ह्या लोकांना द्यायला पाहिजे। कारण इथं कोणालाच बायकांना बिचारा कोण बसायला देत नाही। येतच जो माणूस उठवता ते बिचारे कुठे जाणार सांगा। एक तरी यांना पर्यायी जागा द्या गावठी भाजी भरवणाऱ्यांका, का नाही तर परपर्यंत येले त्यांना सगळ्यांना हाकलून लावणे, यांना आम्ही जागा करून देणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।